आजीची ऋषीची आंघोळ तेव्हा आजी पोवानी केली होती ना स्विमिंग मध्ये. आता ऋषीची आंघोळ आजीची. बस बस थंडी वाजायची ना जर. कृष्णाचा धावा काही तोटा नाही. बरोबर. मूठ मारू तिकडे सांगून ठेवते सांगून. रामकृष्ण हरी रामकृष्ण. जाऊ आपल्या घरी. आपल्या घरी ना या आमच्या घरी. या आमच्या घरी. बरोबर आहे. तू जे पाटावर बसलोस तर दोन्ही तवे चालवशील. पप्या मला ते स्टूल देशील जरा? तू नको. कालू येते दह्या नेऊन दे. होईपर्यंत हे कर. ऐकलंस ते बाबे. मम्मी तुला हवंय पप्या हे? नको नको. असं सांगलेलं आहे. बरोबर आहे. पण ऋषी आहेत ना 33 कोटी ऋषी. म्हणजे काय आहे आजीची पोहणी बघ आता तिथे. अगे तू जा पटकन नैवेद्य ठेव गवाय. तू निवेद करायची सुरुवात कर माझ्या देवा मी भाकऱ्या कधी भाजू मग. आणि बघी मी काय उडवते बघ भाकऱ्या डाव्या हातात. नको या तव्यावरून त्या तव्यावर. या तव्यावर त्या तव्यावर मी एका असं तव्यावर टाका. भाकरी भाजी. ऋषी म्हटलं खडे नको बुजाय. बघ तुझ्या सँडलवर झोपत होती ती. हे बघ पाठी खातोय हा कोंबडा. टाक टाक झाली झाली ठीक आहे ठीक आहे. आता नदीवर चाललो आम्ही येस. आंघोळ करायला. आंघोळीला. आजीला सांगायला लागा स्वतः जाते ती. आजी धमालवर परवा झोपली होती बाई. हा. काजी चला आजीची साडी ब्लाऊज आरतीचं ताट सर्व रेडी घेऊन आहे. नदीवर जायचं. सर्व रेडी आहे. आपला कॅमेरा पण रेडी आहे. चप्पल घाल चप्पल घाल. मम्मीची चप्पल बघा एकदम साधी सुधी असते. हा मला साधे आवडतात. माझ्याकडे जोड भरपूर आहेत पण मला आवडत नाही ते गावाला येताना. किती छान वाटते इकडे. तुम्हाला आमचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो. खूप छान वाटते इकडे मधोमध उभं राहणं. झाडांच्या मधोमध एकदम फ्रेश आहे. एअर क्वालिटी एकदम चांगली आहे. आपल्या शहराच्या क्वालिटी झाडात फोटो की नाही. शहराच्या क्वालिटी. फोटो काय व्हिडिओ येतात तुझ्या आता पूर्ण. झाडं पण बघा ते हायटेड झाले आहेत ना. हे पण लावलेले झाड आपल्याकडे होय. है ना. सुरी घेऊ या कापून मग परत ठेव केली. कापूक वाहते घ्या. सुरी घ्या. थांब, मी घेते. ती निघायच्या अगोदरची तयारी घेताय काय. ना हा घेतले, घेतले. अजून एक घ्या आजी. अजून एक छत्री घ्या. एकदम मस्त वाटत. फणस फणस किती फणस लागले होते ना तेवढे पडून गेले. गेले सर पण. पाऊस यायच्या अगोदर चला आजी. हा चला. नाही तिघांची अंघोळ व्हायची इकडे. आपण कपडे पण नाही आणले. हो. छत्री पप्पा तू कुठे ठेवलीस पाठी. आतमध्ये हा चला दे घेऊ मी ताट. छत्री. छत्री घेते तिकडनं हम्म. मागच्या पाठी. चला. घेशील काय घेऊ येते येते ना. सोय इकडनं काय आरामात. खरं आलो आम्ही. हा या बघे छत्री देते आजी बरोबर तू पण पोहणी जरा घे. सासूबाई. मी पण डायव्हिंग मारणार हा, आहे. मग काय तू कशी मारणार. तू कपडे पण नाही घेतले आहे. शूटिंग कोण करणार. शूटिंग नाही खाली कपडे पण नाही आणले. करणार. शुभांगी की कॅमेरा पकडणार. हा. आजीला बोला छत्री आला. हे नील फुलांमध्ये आहे ना हे ऋषीसाठी लागतात. काड्या आघाडीची पानं लागतात ना. हा ती पाहिजे. आघाड्याची. आकाला डोक्यावर ठेवायचं आणि तोंडात ठेवायचं. हा ना तोंडात ठेवणार आणि डोक्यावर ठेवणार आणि डुबी मारणार. हम्म. पाण्यात आंघोळ करणार. हे मेन असतं ऋषीचं. बरोबर. डोक्यावर पाणी होत आहे तर तांब्या घेतला ना काय. छत्री घेतला. अजून एक घेऊ. काय करायचे राय पाऊस येत आहे जरा. आलं तर हा घ्या घ्या ती घ्या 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 घ्या. पप्या भिजणार. आहे ती घ्यायची. कॅमेरासाठी पिशवी नको ना. कॅमेरासाठी बा काय पिशवी करणार. हवी? नको पिशवी नको. छत्री द्या मला. तुम्ही ताट पकडा. घे बाबा घे जरा. चला चला. हा या. तिकडनं आरामात चालायचं. हा. चौकशी करू. आमचं गेट बघा. इकडे बेसिन लावलेली आहे. सोय केली आहे. त्यात ना आजीची स्पेशल आंघोळ. होय बाई आता काय करणार जबाबदारी ना. जमवायचं सगळं तेव्हा. इकडची कमळं कुठे गेलीत. कमला कोणतरी नेली का नेली. कमलाची झाडं नेतात ना बाबा तोडून तोडून. सोडून नेतो. नेल्याने फुलत होती.
पूर्ण जंगून गेला ते मम्मी है ना. वापर नसेल तर कोणतीच गोष्ट टिकत नाही. टिकत नाही हो. बरोबर ना. आणि तेच वापर असतं नाही जा तर चांगलं राहिलं असतं ते. काय करणार. आम्ही इकडनं बघा रस्ता असून इकडून चालत नाही कारण ते स्लिपरी आहे ते. हा घसरायला होईल. चौकाशी आहे शिवांगी. एकदम ही येल आहे ना, ही औषधे औषधी आहे काही. गोकरण गोकरण फुलं येतात. झाड आहे ते हे दाढेवर. ससे खातात ना ससे झाड. नाही दाढेवर हा तणसण फुलं खायची पाणी करून घसायचं सगळं शाक. अरबत पाय टाक. मी चढवली आहे वरती कापून टाकलेली होती सरांनी. 3 जागा होती आमच्याकडे पण मी घातली आहे. तर इकडे माझा पाय सरकला बघ. चौकशी आलू जातं. इकडनं जाऊ पण तुम्हाला जवळ गेलं. सुरी घेता घेता घाली. इकडनं वाट आहे पण तेव्हा इकडे खराब आहे. शॉर्टकट आहे इकडनं पण. गाड्या कशा येत असतील इकडनं हवं इकडं ना है ना. काल मोठी गाडी आणली नव्हती त्यांना. इकडे थांबवल्या नव्हती विजयाच्या घरात. देव आणल्या ना. पाण्याचा आवाज चांगला येतो इकडे. मस्त पैकी आपल्या इकडनं उतरायला राहील ना जागा. हाय हाय जागा हाय ग पण ते तुम्हा कुठून होत काय हा आधी दाखवते नाही तर वडाशीच आम्ही तुझ्या करता ह्या. तो असा रस्ता होता इकडनं. हो खाली इकडनं गाड्यावर जायची अशी इकडनं करायची. गाड्यावर जायचे. तिकडनं ना होय है ना. आम्ही आता खरं वर गेलो पण आता लहान होतं. आता कुठे इकडे आंघोळ करताय. मी आता इकडे करणार. ही घरीच आम्ही करायची पहिली काही नव्हती. लाईनीत टाकायची. हा हेच पाणी. मग त्यांच्या तिकडे गेला. न देख का बाजूला सुभांगी चौकात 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 यायचा. माणसं असल्यात बेपाट नाही मारायची. केवढी फास्ट मारतो ना गाडी. बघ आधी मुंबई किती सुलो गाड्या आहेत. हा आलो बाबा ना तुझं. तू थांब आता. चौकात सुभांगी मायान पोपटल्यावर केलं नाटका पूजा. तुम्ही थांबा चौकात या सुभांगी. साडी घेऊन तिकडे चांगला बघ. इकडे ठेवते दगडावर. हा त्याच्यावर बस. नाही इकडे साडी ठेवते दगडावर. हा ठेव सगळा आणि तुझा पण ठेवतोय इकडे. हा आता इकडे देव करूया. तांब्या फक्त घ्या. गेली शुभांगी पाण्यात. पाणी ह्या चौकात. अगं थांब. ते खड्या द्या खय बरा होता ते पण आधी आधी नको. थांब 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 थांब. नाही आधी तर आरामात हे सुकट आहे अंकुसाईला. पण हा हाय माझं पंचा. थांब ते बुडल्या आणि खेळतात. तू इकडे वर ये शुभांगी. तिकडे हा इकडे ये खेळतात. हा दर पत्या जे चौकाचा. दगड फुटतात ना पायाला. तू दगडा इकडे माझ्याकडे आण. मी इकडनं पाणी होत मग माझ्या आधी मी करते आंघोळ. हा आम्ही आजीला जपायला पाहिजे. आजी आपल्याला जपतोय. तुला बसू पट कर. तर आपल्याला सवय नाही ना या गोष्टींची. हा बस.
मी आधी आंघोळ करून येते मग पाणी होतं. आपण आरामात का जातो पडायला नको उगाच. अरे राम. हे बघ इकडे तुम्ही बसा. हा हे चप्पल काढून ठेवतो. हा ते दगड फुटतात पप्या. आहे ना. हो. पाणी बघ खूप मस्त. हां पानाने काड्या बांधलेले. हां ते आणताटात पानं आणि काड्या. आता ते आणा. घर साडी आता म्हणजे काय हे लावायचं. मी गेले की बघू पण दगड टोचतात पायाला. आहे ना. पडकं नाही होत. साडी पण म्हणायचं ना साडी काढून येते. आणि परत आम्ही आता पुढच्या महिन्यात येत ना तेव्हा येऊया घरी. कपडे धुवायला, आंघोळी करायला. अश्विन महिना. हा. हा म्हणजे हलवून पाहिजे का? या आधी इकडे ये, मी जरा बाजू करतो. माय हे दगडावर बसा दगडावर. अच्छा त्या नको लग्नात बसू. हा. दगडात बसून आंघोळ करा. हा दगडात बसून आंघोळ करा. हाय मी धरले. थांबा पप्पू धरून हा, ठेवतो. हा, हा, धरलंय. हा, बसा दगडावर. काम बुलबुलीत आहेत ना ग. ठीक आहे. पाय बंद हे वाटतं ना आतून जायला. ते उन्हाळ्यात काही वाटत नाही. हो. आता पावसाळ्यात आहे ना दगड हा. झाले. शाबास. आपण हा, ते मग द्या माझ्याशी. हा, हा. हे पाणी कसलं आहे? दूध आहे. दूध आहे हे दूध. दूध आहे. हा दूध. आणि हे आघाड्याची पानं आणि काड्या. काड्या आहे. हलत नाही ना दगड. आजीची ऋषीची आंघोळ तेव्हा आजी पोवानी केली होती ना स्विमिंग मध्ये. आता ऋषीची आंघोळ आजीची. हे घेतलं आम्ही आधी. आता हे काय करतात बघ. ऋषीची आंघोळ कशी करायची ते पण सर्वांनी बघून ठेवा. याची तोंडात घ्यायची काड्या आणि पानं हातात घ्यायची आणि डोक्यावर ठेवायची आणि पाणी ओतायचं. ते दूध होतं. हा ते दूध ओतलं पहिलं. अरे वा. बस बस थंडी वाजायची ना जर थोडंसंच. ते तांब्या कितीतरी ओतायला लागतात असतील. ते तोंडात घेतलं आणि बोलू नाही शकत अजून. हा झाला आता. किती वेळा घेतलं ते विचार नंतर. हे आता काड्या टाकले. जरा हे ठेवा. हा. मग पूजा करताना करून घेतो. शिवहरा शिवारा 33 कोटी 21 ऋषीनु हरि ओम हरि मार्लेसन हरा हरा हरा. हा तू वच पापता मी. 5 कमी 1 2 कॅमेरामॅन पडायचा नाही तर 3 4 5. तुका जर आता थांबा. बस. माझी वर झाली आजी वर आंघोळ. थोडीशी. हा तुला हे कर तर हे कांदा घे. हा, मग हात धरा. आता तांब्या येते वर ठेव. दे. हा बघ, चला. तुम्ही साडी बदला. हा काय तर माझ्याकडे साडीला इकडे फिरून काढते. थांब आधी मी बदलून येईन तेव्हा. थांबा. आता दगडी आहेत ना उडी मारूच नाही होणार. उडी मारताय नाही होणार ते कसं इथे इथे उडी मारली तर. नाही दगडी आहेत ते. नका जाऊ आजी लय पुढे खोल आहे ते नका जाऊ पुढे. तू ऐकलाच हे भवरा मारते. हा नका नको. चला इथे चला. बसा ते खाली. पिलन हवी होती. हा इथे बसा खाली. इथे बसा खाली. सोड आता. हा घे आजी बसली तो पाण्यात. बस. बस आता. ते दगडं फुटतात ना. होय. झालं. हा झालं. अरे वा. सगळं साडी बदलणार ना. हो साडी आता साडी नेसणार नवीन. हम्म. आज कोरी साडी नेसायची. नवीन नवीन नवीन. नवीन नवीन पप्पून आणलेली. ते साडी दे बघू द्या तिला. माझी साडी दे. ठेव.
ही देऊ हा दे. माचीस आहे याच्यावर बांधली आहे बघा. माझी तिकडे छत्री जवळ ठेव. आता कॅमेरा बंद करा तर तू आता वरी जा. हां मी वरती जातो तुम्ही करा चेंज. साडी घालून. मी ते पण झाडांचे फोटो काढतो. हा, चला. मला हाक मारलेली आहे आणि इकडे झाडी चेंज कॉस्ट्युम चेंज झालेला आहे. नवीन साडी घातलेली आहे होय. नऊवारी साडी. हो, वाली. बघून आणलेली. दिवशीसाठी खास. ऋषीसाठी साडी नेसलेली आहे होय, होय. आणि इकडे जुनी साडी धुवायचा कार्यक्रम. तुझा नांगूर काढायची, देवाची. तुझा ठेवायचा. तुझा करायची. एवढी मोठी साडी बघ ती गेली बघ एवढी लांब नकोसा. मग नदीत कपडे धुतात असे. है ना. हा असे घ्यायचे 1 2 बाग ओढतात ना हां असं ओढायचे रोज. आली. म्हणजे आता 2 हे घेतलेस ना तू हा तिसरी हे घेतलेस ना आता. हा. इकडे ती अडकले सोडव. नाही जाईल ती. नाही दगडाला अडकले फाटी लागली ती साडी. हा काय होय कॅमेरामॅनला जरा पाण्यात जायला लागेल. पुढे अडकले. धार होती त्याला. नाही नाही आली. आणि हा. आजी काय करतो ते आधी पूजा करता येईल बघ. आता पूजा करते देवाची. 7 ऋषी आणलेले देवाचे. ते 7 दगड द्यायचे म्हणजे 7 ऋषी. 7 दगड म्हणजे 7 ऋषी. 7 ऋषी. हम्म. आणि आता पूजा घालायची. मातीचा. मुंबईचे किंवा बाहेरचे जे माणसं येतात किंवा मुलं येतात किंवा पोरं येतात त्यांनी जरा लक्ष देऊन मध्ये उतरा. आता पाण्यात खोल पाण्यात ज्याला माहिती नाही त्यांनी पाण्यात उतरू हां नका. असं वाटतं इकडे वॉकेबल आहे दिसतंय वॉकेबल पण तिकडे मधीच ना मधीच खड्डा आहे. गोवरा येतो पाण्यामध्ये. मग अशी न्यूज येतात की मुलं वाहून गेली वाहून गेली. म्हणून रिस्क नाही पाण्यात घ्यायचा. कधीच उतरायचं नाही. कोण ओळखीचा असेल त्याला विचारून किंवा त्याच्यासोबत गेला तर ठीक आहे एकदा. हा. असंच रिस्क नका घेऊ. ते बाकीच ते. माचीस व्हेर इज माचीस जराजी. झाली धुतली. हा. धुवून ह्याच्यावरती ठेवली तरी ती चांगलीच राहते ना कारण हे साफ असतं ना. हा ते दगड साफ असतात. काय लागत नाही. काय नाही लागत. पाय वाहून जातो कप्या. पुढे जातो ना पाय. हवं. पण म्हणून ना कटकट आहे ना. हलकाली आहे ना हे पाणी समजत नाही. हां आजीची पण पूजा झाली. म्हणून गावात नवीन माणसं येतात ना पाण्यात उतरायचं नाही. फिरायचं बरोबर नाही. आहे. हा. आता माझं कसं मी पहिले पाण्यात फिरायची पण आता कसं आपल्याला जमत नाही म्हणून आपण कधी पाण्यात उतरत नाही आता. बरोबर आहे. येतो खवाय. पिठव खवाय ना. वारा येत आहे ना. होय होय. आता आजी पूजा करते. हम्म. देवाची पूजा करते. तर पूजा आटपा आता. म्हणजे भाजी करत नाही दगड धोंड कोण. नाही करत होय. देवानो सगळ्यात चांगली ठेवा. सगळं कोकणा आला दूर करा. सगळे आपले व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यांना सुखी ठेवा. काय चांगला सुखी सगळी राहू देत. साखरपुडा झालाय सगळी सुखी राहू देत. आणि काय कधी कोकणा पोळी आता पोरगोट होऊ दे. आणि जो यवत काय येऊ दे. सगळा सुखी होऊन दे. गोड कर. काय ॲपल फोडला. हा वाशा देवाकडे आवाजा. आजीला खायला देते प्रसाद जरा. समज तांब्या भरून घेऊ भगवान. भरून घ्यायचा आहे. होईल का घ्यायला होईल का ते होय आराम होतं. माझ्याशी दे. मला तर बिना चपलाचं चालायला पण होत नाही आहे. ऍक्च्युली काय प्रॉब्लेम माहिती आहे मम्मीला ते मम्मीच्या पायानं सुन्न झालेत ऍक्च्युली. ते टोचतात माझ्या पायाला दगड. हां तो फक्त विडा दे. नाही ना लागलाय. नाही नाही
तो कापराचा कसं त्याचा रे वा. चप्पल हे घेऊ का सर्व? हात धर. हे सर्व घेऊ मी. वाईट हे वाला 2 छत्र्या आपल्या. हा जरासा तोंडात टाकून ते जायचं. सफरचंद खावा. जरासा दे. लाट बसून दे. चला आता. आता इथे आमची ऋषीची आंघोळ झालेली आहे है ना? आता मी चाललो घरी. हा रस्ता गेला उज्ज्वला तिकडे, होय. हा रस्ता गेला आजीकडे. आजीकडे. हे 2 रस्त्यांनी बरोबर 10 मिनिटावर घर आहेत ना. होय इकडे पाण्याचा आवाज खूप येत असेल ना. खूप येतोय तो काय भरपूर. खलकोलाट सुटलाय पाण्याला बघ. कितींदा तरी हा ब्रिज दाखवला आपण. पावसात हा ब्रिज पूर्ण खाली जातो, म्हणजे पाणी वरती येतं पूर्ण. पाणी खातो. पाणी बघायला मग छान वाटतं. चला. अशी मिशी कशी मिशी. आजीवर साडी कशी दिसते सांगा. हे नऊवारी साडी आजीसाठी स्पेशल. अजून नेसायची आहे. आजी गाठ्या खाल्लात काय? हा खाल्ली. खरं? खरंच खाल्ले. त्या दिवस जराशी खाल्ले कशी लागतात? आणि देव घेऊन आले त्यांनी खाल्लं आणि अजून काय थोडे थोडे खाणार. आता चांगली वॉकिंग होईल. ही साडी नदीत नाही सोडत. काय नदीत काय सोडायची. हा? टीका लाव. टीका लावते. लाव. अरे वा. मस्त टीका आलं तुला. आम्ही इकडे पहिली साडी नेसायची. हा. मग इकडे खाली उतरून हिला सोडायचा. इकडे द्याव सगळे. आता काय नाही घरात. इथे पिंपलाशी पण जाते. पिंपळाचं झाड बघ एवढं मोठं आहे. मम्मी किती वर्ष हा. माणसं लहान होऊन मोठे होते तरी झाड. त्याचे पारंबे खाली येतात, त्यालाच मुळं येतात, परत वर जातो झाड. हो असंच आहे ना ते. वरतून हे बघ हे खाली येत आहे ना. हेच खाली जाणार. तेच खाली मुळं येतात ती पकतात. मोठी शक्ती आहे. आता किती वर्ष झाली. बरेच मी कधी होती लहानपणी भरली. हा. ते 2 मुलं हे पोरी झाले त्यावर तेव्हा धरली. पाटील वाढली. म्हणजे तुम्ही अशी कोणाची धरली काय तुम्ही स्वतःच्या मर्जीने धरली? पिल्लू बघ. पहिली इकडनं वाट होती वरजा. पाऊस पण नाही बरं झाला. पण न्यायची छत्री कधी पण पाऊस येतो. आला ये. काय स्लो गाड्या कुठे आहेत? आलेली आहे. होय. आम्ही आता इथून जातो. जाऊ. आम्ही आता पुढून जातो. आजी नैवेद्य दाखवते देवाला आपल्या. देवाचं दाखवलं. घंटा सुभांगी देवाच्या ती बघा घरात. तिथे आहे. काय? समोर बघा. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती गजानना फुल घालते तुला. आज ऋषीच्या जेवणाला काय काय बघूया. काय काय? ही भाजी, मिक्स भाजी, मिक्स भाजी, चटणी, भात. भात, भाकरी. आळू नाही यावर्षी बनवलं. आलू बनवलं नाही. ह्याच्यात काढा. दाखवलं नैवेद्य. माझं पण आतू आलो आहे. सगळे सून आले आहे. सगळ्यासनी माझी लेक सगळी तिकडे काय ताकद दे बाबा सगळ्यात जास्त. ताकद दे. आवाज पण सगळ्यात दे. माझी कोण येणार जाणार सगळी पडदा बालगोपाल सुखी ठेव रे बाबा. आणि आमच्या सर्व बघणाऱ्यांना पण सुखी ठेवा. बघणार आणि बघणाऱ्यांना पण सुखी द्या. सगळी माझी भाविका आहेत ती सुखी ठेव बाबा. त्याच्यानं काय नाही माझं नाही ते आम्ही तर दिलंच आहे मी भाकरीची बास. आजीचा गणपती बघा. करणारे लोक पण सुखी राहू दे.
हा तेच सर्व सर्व येणार जाणार माझी भाविका सुखी राहून दे बाबा. असे सगळे आलेत आहेत करणारे. ये पुढे. आई हा. कलर द्यायचं माझ्या नातवानं आणलेली आज ऋषिक साडी नेसली आहे. ऋषी त्याला होते आईचं ठेव बाबा ते आईच्या पुढ्यात. आपली भरल्या बांधलेली आधी जवळ दे. अजून पाणी लावायचे. कलावती आईंकडे ठेवा. ये.